ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्याने आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। गोव्यातील बेती बारदेश येथे 108 यज्ञकुंडांचा पहिला महाशिवयाग पार पडला। दातृत्वाची भावना शिकवणारा महाशिवयाग असल्याचं मत श्री गावडेकाका महाराज यांनी व्यक्त केलं। शिवाय स्वामी समर्थ मंदिर 1 वर्षात पूर्ण करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला। आज प्रत्येकाने सहकार्य केलं, मुलाचं कार्य केलेलं आहे। बरेच दानशूर व्यक्ती पुढे आले आणि दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून एवढा मोठा भव्य दिवस स्वामी मंदिर आज उभं राहत आहे। या ठिकाणी या मंदिराचं, या कार्यक्रमाचं तळागाळातील लोकांपर्यंत हा भव्य दिव्य असा महाशिवयाग पोहोचवण्याचं काम प्रसार माध्यमांनी केलं। प्रेस मीडिया असो की इलेक्ट्रिक मीडिया असो, यांचे सर्वप्रथम आभार। आजचा हा कार्यक्रम सर्वांच्या दृष्टीने गोव्यातील ह्या देवभूमीमध्ये प्रथमच होत आहे। अशा ह्या 108 यज्ञकुंडाच्या महायागामध्ये आपण सर्वजण सहभागी झालो। जीवन हे असंच असतं, त्यागामय जीवनातनं, आपल्या त्यागामय जीवनातनं दुसऱ्याचं आनंदी जीवन घडवणं असा स्वामी मार्ग आहे। स्वामी मार्गामध्ये सांगितलेलंच आहे की परोपकारी जीवनातनं आपलं जीवन जगावं, त्याग भावनेतनं आपण जीवन जगावं, दातृत्व भावनेतनं आपण जीवन जगावं। हे जीवनामध्ये सत्य जर काय आहे ते आपण आपल्याला ओळखलं पाहिजे। आपण आपली ओळख ही करून दुसऱ्याला भक्ती मार्गामध्ये आणायचं, दुसऱ्याला सद्विचारामध्ये आणणं आणि दुसऱ्याच्या जीवनामध्ये समृद्ध सुखी मार्ग घडवणं हा आपला स्वामी मार्ग शिकवतो। या स्वामी मार्गाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो। परमेश्वराचं जर आपल्याला वर्णन करायचं झालं तर परमेश्वराने नामाची शक्ती सांगितलेली आहे। आयुष्याचं किती जरी प्रपंचाचं गणित मांडलं, मला बंगला घ्यायचा आहे, मला गाडी घ्यायची आहे, मला जमीन घ्यायची आहे, वेगवेगळे अगदी कल्पनेचे बंगले जरी मांडलात तर त्या कल्पनेच्या बंगल्यामध्ये श्रद्धा, भावना आणि विश्वास असायला पाहिजे। आपण आपल्या कुलदेवतेवर विश्वास ठेवायचा, आपल्या आई वडिलांवर विश्वास ठेवायचा, आपल्या सद्गुरूवर विश्वास ठेवायचा, आपल्या इष्टदेवतेवर विश्वास ठेवायचा आणि आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायचा। आज बरेच ठिकाणी आपण पाहतो देवाच्या नावावर वेगवेगळ्या ठिकाणी अंधश्रद्धेची दुकानं मांडली गेलेली आहे। देवाच्या नावावर बरंच काही कमावलं जातं। देव अशाने आपल्याला मिळतो का? म्हणून आपण आपल्याला पारखलं पाहिजे। आपण आपल्याकडे येणार प्रत्येक व्यक्तीला पारखून जवळ केलं पाहिजे। ओळखतो आवाज ओळखते खूण असं स्वामींचे संकेत आहे। म्हणून स्वतःला ओळखा, दुसऱ्याला ओळखा, तुमच्या स्वतःच्या आवाजाला ओळखा। भक्ती मार्गामध्ये भक्ती करत असताना 2च शब्द महत्वाचे आहेत असं साधू संत महंतांचं म्हणणं आहे। पूर्वीच्या काळी असेच एका ऋषीकडे देव गेले। देवाने त्या ऋषीने सांगितलं की मुनिजन महर्षी, आपला जो दिव्य ग्रंथ आहे, आपण त्या दिव्य ग्रंथामध्ये या विश्वाचं सार लिहिलेलं आहे आणि या विश्वाचं सार लिहित असताना विश्वाचं कल्याण कशात आहे तो ग्रंथ आम्हाला द्या। शंकराने सांगितलं तो मला द्या, विष्णूने सांगितलं मला द्या
ब्रह्मदेवाने सांगितलं मला द्या, ती देवानं तो ग्रंथ हवा होता. आता ह्या तिघांना द्यायचं तर कसं द्यायचं? विचार करायला लागले की जर नाही दिला तर देव कोपतील, देवामध्ये वाद निर्माण होतील, माझ्या देवामध्ये एक वाद निर्माण होईल. मग त्या ऋषीमुनीने एक विचार केला, बघा स्वामी भक्ती कशी असते. स्वामी नाम जरी घेतलं तरी स्वामी आपल्या पाठीशी उभे आहे. स्वामीने कर्म शिकवलेलं आहे, कर्तव्य शिकवलेलं आहे, प्रेम शिकवलेलं, आपुलकी शिकवलेलं, माया शिकवलेलं, ममता शिकवलेली आहे आणि भक्ती शिकवलेली आहे. त्या ऋषीमुनींनी विचार केला, तर ह्या देवानं वाटायचं कसं? तर त्यांनी देवांकडे एक प्रश्न ठेवलेला आहे की आज तुम्ही विश्वाचे शिव, विष्णू आणि ब्रह्म, सृष्टीचे निर्माता ब्रह्म आहे, सृष्टीचं पालन करता विष्णू आहे, सृष्टीचा लय करता शिव आहे, यांना नाकारता येणार नाही. त्या ऋषीमुनीने एकच वाक्य ठेवलं, परमेश्वरानं हा ग्रंथ तुम्हाला द्यायचा आहे, पण ह्या ग्रंथामध्ये 1 कोटी या ठिकाणी नामस्मरणाचे जप लिहिलेले आहे. 1 कोटी यामध्ये मंत्र लिहिलेले आहेत आणि हे 1 कोटी मंत्र, 1 कोटी नामस्मरण परमे माणसाने कसं घडवून माणसाचं जीवन सुखी कसं व्हावं यासाठी 1 कोटी लिहिलेले आहे. आता मी तुम्हाला वाटतो काय केलं? ऋषीने सांगितलं ब्रह्मदेवाला, तुम्हाला मी 30,000 देतो, 30 लाख देतो. ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्हाला 30 लाख देतो आणि शंकरला सांगितलं तुम्हाला मी 30 लाख देतो. किती झाले? 90 लाख. मग राहिले किती? 10 लाख. मग परत त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी प्रत्येकाला 30,000 देतो. झाले किती? 90,000. राहिले किती? 10,000. परत सांगितलं प्रत्येकाला मी 3,000 देतो. किती झाले? 9,000. मग राहिला किती? 1. मग जर 1 राहिला तर तो वाटायचा कोणाला? मग एकच आहे, तो म्हणजे शिव नामाचा महिमा. अशा शिवनामाच्या महिमामध्ये आपण या ठिकाणी 108 यज्ञकुंडामध्ये सहभागी झालात आणि या आपण या ठिकाणी परिपूर्ण केलात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवशी देणाऱ्याचे हातचे घ्यावे, म्हणजे दातृत्व भावना घ्यावी. आपण सगळ्यांनी हे मंदिर घडवण्यासाठी एक दातृत्व भावनेने हात पुढे केलात. खरोखर तुमचे शतशः आम्ही ऋणी आहोत. आज शिगमोत्सव असल्यामुळे व्यासपीठावर बरेच मान्यवरांना तुम्हाला शुभेच्छा देऊन जावं लागलं, पण एकच आपुलकीचे प्रेमाची साथ देणारे हे आज आम्हाला मिळालेलं व्यासपीठ होतं. मायेने जवळ करणारा, प्रेमाने आपल्यासारखं करणारं हे आजचं व्यासपीठ होतं. मला जास्त बोलायचं नाहीये. हे स्वामी मंदिर हे तुमचं आहे आणि हे स्वामी मंदिर आपल्याला 1 वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे आणि ते पूर्ण होणार, कारण संपूर्ण या जनतेचे, या व्यासपीठाचे, तुमचे, आमचे सगळ्यांचे आपल्या पाठीशी आशीर्वाद आहेत. आज या व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळाली, तुमच्या समोर संधी मिळाली. जे जे आपण शिवधनुष्य उचलतो ते शिवधनुष्य आपण पूर्ण करतो. असं हे शिवधनुष्य आपण पूर्ण करूया. आजच्या दिवसाच्या सगळ्यांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि माझे आजचे 2 शब्द संपवतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।